Savat sponsored by B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. Co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. Supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. V Decor, innovating lifestyle. Shri Balaji Hardware Gallery CMM Arena Mercedes and Chaugule Industry Limited. Bringing happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. सिंधुर चर्चित ईश तू मोरया, महाकाय गज शीश तू मोरया. सिंधुर चर्चित ईश तू मोरया, महाकाय गज शीश तू मोरया. रुद्रप्रिया ओंकारा मोरया, विश्वपालन हे विधाता, हे गजानन नमितो तुझला. शक्ति नंदन चरणी हे सुरताल वंदन, चरणी हे सुरताल वंदन, चरणी हे सुरताल वंदन. हे गजबदना भालचंद्रा, हे गजवदना भालचंद्रा, तू सुख करता विद्यादाता. पंचरति प्रेम भावे, पंचारती प्रेमे भावे. ओ वाळू सदया, मोरया, ओ वाळू सदया.
जपे रुद्रनाम आस लागली कैलासी मुखी जपे रुद्र नाम ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय कैलासी द्वारपाल हेरंब प्रकटला कैलासी द्वारपाल हेरंब प्रकटला अडवुनिता परशुराम पुत्र धर्म राखला अडवुनी त्या परशुरामे पुत्र धर्म राखला त्या समयी परशुराम अहंकारी कोपला त्या समयी परशुराम अहंकारी कोपला परशु हस्ती घे गजदंत तुळभला परशु हस्ती घेऊनी गजदंत तुडविला गजदंत तुडविला गजदंत तुडविला क्रोधित शिव दोष मौनी तू तारिले त्या क्षत्रिया एकदंत नामे हेरंब वदरला जगताराया एकदंत नामे हेरंबा अवतरला जगताराया अवतरला जगताराया मोरया 64 कलाचा दाता तू हेरंबा महाकाव्य रचिता तू अविरत अविचर शिव प्रतिबिंब सुचिर सजिर मसदेव हेरंब अविरत विचल शिव प्रतिबिंब सुचिरा साजिरा माता देव हेरंब सुचिरा साजिरा माता देव हेरंब सुचिरा साजिरा माता देव हेरंब मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया सुचिरा साजिरा माता देव हेरंब सुचिरा साजिरा माता देव हेरंब सुचिरा साजिरा माता देव हेरंब चम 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 उजळले डोळे हृदय आनंदाच्या लाटा Bringing happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons. The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची दैदिप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम पोद्दार ब्रदर्स खडे बाजार बेळगाव. साडी असो व ड्रेस मटेरियल सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर. साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम, अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341 114777 आणि 9980241155. We Decor, innovating lifestyle. A specialist in exclusive range of wallpapers, curtains and furnishings, slipcraft mattresses and many more. We Decor, Ramlinkin Road, Sheri Galli Corner, Belgavi. Wishing everyone happy Ganesh Chaturthi.
घरातले इंटेरियर बदलपाचे आसा? बेळगावाच्या प्रसिद्ध बालाजी हार्डवेरान मुजरत भेटयात. गोंयकारां खातीर स्पेशल डिस्काउंट. संपर्क करात 9448036853 आणि 8197941732. Mangal Murthy value for money offer started at CMM Arena from 25th August to 29th September. To make this Ganesha festival more interesting for its shoppers, up to 40% off on furniture and appliances with a free gift on appliances. Full home pack starting from 39,999. Combi offer, package deals and exchanges available with finance. Visit showroom and experience it yourself. CMM Arena, Mercedes. ओ बाळू आरती मदन गोपाळ. ओ वाळू आरती मदन गोपाळ. ओ बाळू आरती मदन गोपाळ. ओ वाळू आरती मदन गोपाळ. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओ वाळू आरती मदन गोपाळा. ओ वाळू आरती मदन गोपाळा. आरती मदन गोपाळ. ओ बाळू आरती मदन गोपाळा. ओ वाळू आरती मदन गोपाळा. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. आरती मदन गोपाळा. ओ वाळू आरती मदन गोपाळा. ओ वाळू आरती मदन गोपाळा. चरण कमल जाते अति सुकुमार. चरण कमल जाते अति सुकुमार. भगवता कुश जाते तोड.
सुंदर गळा वैजयंती माळा आरती मदन गोपाळा ओ वाळू आरती मदन गोपाळा ओ वाळू आरती मदन गोपाळा आरती मदन गोपाळा आरती मदन गोपाळा रामा रघुनंदना रघुपति राघवा राघवा जय जय सिया राम रघुनंदना राघवा मन मोहना जय जय सिया राम रघुनंदना राघवा मन मोहना जय जय सिया राम रघुनंदना राघवा मन मोहना घेऊनी तुझी पालकी हे रामा गजर करीतो पुरुषोत्तमा घेऊनी तुझी पालखी हे रामा गजर करीतो पुरुषोत्तमा राघव धनुर्धरा सीतारमणा राघवा धनुर्धरा सीतारमणा जानकी प्रिय नंदना मिथिलेश्वर सोमणा जानकी प्रिय नंदना मिथिलेश्वर सोमणा रघुपति राघव गजरी धूम धुमली अयोध्या नगरी रघुपति राघव गजरी धूम धुमली अयोध्या नगरी धूम धुमली अयोध्या नगरी धूम धुमली अयोध्या नगरी रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम आळवितो जनार्दना सर्वात्मका हे सर्वेश्वरा आळवितो जनार्दना सर्वात्मका हे सर्वेश्वरा जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम रामाय राम रामाय राम भद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः सीताय पतये नमः जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम
चवथ was sponsored by BS Channabasappa and Sons, The Textile Mall. co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. वी डेकोर इनोवेटिंग लाइफस्टाइल. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी CMM Arena, Mercedes. and चौगुले इंडस्ट्री लिमिटेड. चम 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 उजळले डोळे हृदय आनंदाच्या लाटा. Bringing happiness in every celebration. BS Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची दैदिप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा. अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम. पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. बाबा खंय हांव इतल्या म्हयन्यांनी घरा आयला आनी तूं जाणा गो शाणे तुझ्याच खातीर सुटी काडिल्ली पूण आतां अजिबात काय वेळ ना म्हाका. बाबा अरे राव राव हे घे व्यवस्थित खा. एकटोच खा. होय वखद घे. टायमर घे विसरशी घेता ना जाल्यार मोबायलाचेर टायमर लाय पळोवया. सायबिणी करता. राव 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 आता कितें हे घे. आता ही कित्याक आज निमणी तारीख. व्हडली लायन आसतली बिल्डिंगेचे भायर पावतली. अरे कितलो वेळ वतान उबो रावतलो तूं. अरे राव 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 हे घे. आता हे कित्याक अरे कितलो वेळ उबो रावतलो बस मदी मदी. अरे आता हांगा कित्याक बसलो तू. चल बेगीन लायन केदी व्हडली जातली. अरे ही सगळी सर्कस कित्याक तुका खबर ना. अगो लायटी बिल भरपाची आज निमणी तारीख. दवर ते सकल बिल दी. जाले अशें कशें. गोंय सरकाराची करामत. एका मिनिटान आसा थंयच्यान जायती बिलां भरात. गोवा ऑनलायन सायटीर वचप आनी कंज्युमर डिटेल्स घालप. मागीर UPI, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, नेट बँकिंग जायत्या पद्दतीन पेमेंट करप. फक्त जाय ते इंटरनेट. ते तर आमचे कडेन आसाच. तुजो पप्पा दिसभर फेसबुक, व्हॉट्सॲप, युट्यूब हातूंतच आसता. म्हणल्यार आमी दोगांय. तशें जाल्यार सोमते हे उदकाचे बिल हांगा हाडटे हांव भरता. आता फक्त लायटीचे आणि उदकाचेच बिल न्हय तर बर्थ सर्टिफिकेट, मॅरेज सर्टिफिकेट, रेसिडेंस सर्टिफिकेट आणि हेर जायत्यो गोष्टी घरा बसल्या बसल्या goaonline.gov.in ह्या सायटीचेर आता सरकारी कचेरीत फावटी मारपाची गरज ना. आता इनलाईन नाही, आता सगळ्या ऑनलाईन. दरेक गोंयकाराचो आधार डॉक्टर प्रमोद सावंताचें गोंय सरकार.